पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव, भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. दरवर्षीप्रमाणे त्या श्रीरंगाचे दर्शन घेण्याचा हेतू आणि आशीर्वाद घेण्याची संधी मिळते. या भागाचं लोकप्रतिनिधित्व मी गेल्या 10 वर्षापासून करतो. ही माझी 3री टर्म आहे आणि दरवर्षी या पूर्ण यात्रेच्या फक्त दर्शनापुरतं नाही, पण एकंदरीत तयारीपासून या यात्रेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचे सोयीसुविधापर्यंत बघण्याची सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आम्ही श्रीदेव कुंकेश्वर ट्रस्ट असो, इकडचे सरपंच महोदय असो, इकडच्या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असो आणि आमदार म्हणून मी आणि सन्मान्य राणेसाहेब खासदार म्हणून आम्ही सातत्याने एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून ही यात्रा यशस्वी कशी होऊ शकते. कारण का या यात्रेला ह्या आमच्या देवस्थानाला फार वेगळं महत्त्व आहे. कोकणाची काशी म्हणून या आमच्या देवस्थानाची ओळख फक्त राज्यभर नाही देशभरामध्ये आहे आणि म्हणून देशाच्या कानकोपऱ्यातून येणारा इथे जो महादेवांचे जे भक्त आहेत त्यांना योग्य सुविधा मिळाल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण एक दुसऱ्याच्या संपर्कात राहू ही यात्रा यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही संवाद साधत असतो. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी असो, कलेक्टर मॅडम असो किंवा प्रत्येक डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत आम्ही याच्या अगोदर 2 ते 3 वेळा या यात्रेच्या नियोजनासाठी भेटलो. प्रत्येकाने आपल्या ह्या यात्रेला यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या खात्याच्या माध्यमातून काय योगदान देऊ शकतो, यात्रा अतिशय सोपी कशी करू शकतो या दृष्टिकोनातून प्रत्येकजण योगदान देत आलेलं आहे, मेहनत करत आहेत. आज प्रत्येकजण आपल्या कामालाही लागलेलं आहे. ह्या वर्षी ही यात्रा प्लास्टिकमुक्त करावी यासाठी आमच्या जिल्हा परिषदचे सगळे अधिकारी आमच्या जिल्हा परिषद सीओच्या माध्यमातून कामाला लागलेले आहेत आणि म्हणून ही यात्रा जी आमची श्रीदेव कुंकेश्वरची आहे ज्याचे धार्मिक आणि एकत्रित पूर्ण इतिहासाला इथे वेगळं महत्त्व असल्यामुळे या यात्रेला यशस्वी बनवण्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज होतो आणि जे काही वातावरण एकत्रित दिसत आहे त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमच्या जे काही प्रयत्न आहेत ते यशस्वी होत असताना दिसत आहे. मग भाषणांमध्ये एक उल्लेख आला की उज्जैनच्या धर्तीवरती आपण कुंकेश्वराचा विकास करणार. आता केंद्र सरकारची प्रसाद नावाची स्कीम आहे, योजना आहे. त्याच्या अंतर्गत धार्मिक स्थळांचा विकास यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकार निधी देते आणि राज्य सरकार पण आता त्यांनी धार्मिक स्थळांच्या विकासासाठी विविध पद्धतीने योजना काढलेल्या आहेत. या सगळ्या योजनांचा फायदा घेऊन आमच्या ह्या श्रीदेव कुंकेश्वराचा विकास आणि अजून एकंदरीत इथे सुविधा वाढवत. जसं आता आपण काशी विश्वनाथला जाता किंवा महाकाळेश्वरला जाता, तिथे जे काय एकंदरीत पूर्वी विकास जो झालेला आहे तो तुम्हाला अनुभवायला भेटतो. तोच आमच्या ह्या कोकणातल्या काशीचा विकास आम्ही कसा करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही केंद्र आणि राज्य सरकारच्या संपर्कात आहोत. पालकमंत्री माझी जबाबदारी असेल येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये निधी उपलब्ध करून तो विकास इथे पण लोकांना अनुभवायला भेटेल या दृष्टिकोनातून माझं काम सुरू आहे. तर आपण एक ट्विट केलं आहे, काय सांगतो तुम्ही? मला एक लक्षात घ्या, काल काँग्रेसच्या निर्लज्ज अशा प्रदेशाध्यक्षाने जे नेहमीच काँग्रेस पक्ष जसं मी म्हणतो आणि हिंदूद्वेषी पक्ष आहे, हिंदू समाजाच्या विरोधात आणि तुष्टीकरणाच्या राजकारणामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेला पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाची ओळख आहे आणि त्यांच्या प्रदेशाध्यक्षाने आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना एका हिंदूद्वेषी टिप्याशी केलेला आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना म्हणजे हिंदू समाजाच्या संरक्षण करण्यासाठी स्वराज्याची स्थापना ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहे आणि त्यांची तुलना ज्या टिप्याशी हे लोक करतायत त्या टिप्याचा इतिहास या सकपाळनी वाचला आहे का? स्वतः टिप्या, त्याला तुम्ही टिपू सुलतान आम्ही त्याला टिप्या म्हणतो, त्यांनी मी 8000 मंदिरं तोडली हे स्वतः उद्गार टिप्यानी काढलेले आहेत. स्वतःच्या तोडणे 8000 मंदिरं तोडलेली आहेत. आता इतिहासामध्ये एक तरी मंदिर किंवा एक तरी धर्मस्थळाला चुकीच्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं का?
उलट तोडलेली मंदिरं उभं करण्याचं काम स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनीच केलेलं आहे. जे इस्लामीकरण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होतं त्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या आमच्या छत्रपती शिवरायांना या टिप्याशी तुलना करण्याची हिंमत हा काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष करत असेल तर आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही कधीही सहन करणार नाही, कदापि होऊन देणार नाही. आणि म्हणून त्यांना हे कडक इशाराच आहे की परत अशी कधी हिंमत केली तर शिवाजी महाराजांचे मावळे त्यांना महाराष्ट्रात फिरणं त्यांचं अवघड करून टाकतील, मुश्किल करून टाकतील. आणि म्हणून परत अशा पद्धतीची हिंमत या मुघलांच्या आणि टिप्प्यांच्या जे काही त्यांच्या जे पिल्लावळ आहे ना काँग्रेसच्या नावाने त्यांनी करू नये एवढं धमकीवजा इशारा मी त्यांना देतो. गुन्हा देखील दाखल झाला यांच्यावर. दाखल झालाच पाहिजे कारण